आज आम्ही आयला संतोषी मातेच्या पालखीत. सांग रे किती मारे संतोषी मातेची पालखी. आणि तू किती करतो अद्या? आता फुले बांधतो. टाके पटाके पटाके नो बाय वेदांत दर रे यत्नेश ओ अरे कहना क्या चाहते हो? हे बस साफसफाई करता गाडी. तर सांग सध्या फोले तयारी चालता फोलीला पाचे आणि भावाश बी म्हणता फोली. गॅस आम्ही इथले पाचेच करून लोक पैदा कोण आहे ना इग्नोर करून म्हणून आता आमगे पोच घालता आता काय मारे रांगोळी घालता येती थांबतो मास्टर कान मेन घालता कोण रे तो यती करू दे को दुसरे डिझाईन काय सवय बरं काढ आम्ही काटे दे घालू ए अंगा इथे मधी गाडे आमगे पोच रांगोळी काढता. अरे अंगा दी कलर ना ए भट्टी तर त्याला मागलो कलर मागला काम घालते ना आता. ओ बंटी क्या हो गया तुम्हें? क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो. गस आता पावली असा संतोषी माताची पालखी पावली असा आता आणि आता हांग दिंडी तयारी करता ते घालपाचे दिंडी घालपा तयारी. गस आता पावली असा हांगा संतोषी मातेची पालखी आणि हांग दिंडी स्टार्ट जाल्ली असा. आता थोड्या वेळ देवळा बी जावपा आसा. आता वचपा तयारी केला. थंय पावला आता वाटेर पावला बी दिंडी घालून. आता देवळा पालखी ना अजून आता थोड्या वेळा येतली पालखी आणि येयली गॅस नाव घेता असा 2 मिनटांनी येयली पालखी. आता थोड्या वेळान दिंडी स्टार्ट करता दाखयता झालं स्टार्ट. गस एक काकाचे एक लायक जाय गस आता पालखी ओढता आता ते दुसरे कडेन वयता दिंडी घालपा. गस आता पालखी जाता की आता गस आमी आता टमी फूल करपा येयला हांवें हय आणि भावेश कसल्याचे तोंड करता भातार आणि रुद्र आणि वडा खाता गॅस आमी आता. गायज बरें